होय होय नारिंगरातलो बाबलो हा आम्ही आत्ताच इला होय होय मस्त मजेत आम्ही रोज बघतो त्यामुळे तो आमच्या घरात भेटायचंय गावी गेल्यावर भेटायचंय हा नारिंगरा म्हटलं की जरा एक वेगळा आम्ही आवडीन बाबू कधी टाकताना आम्ही कधी बघतो असं काय गो आज क युवराज काय गमलो नाही तो काय तू आत्ताच गमत आम्ही येऊन झालो किती वेळ काय गावाक नको मगापासून ऐक सगळी बरीचशी भेटली गोल गोल कसा फिरशी सरळ फिरत ना झाला फिरला झाला काय फोटो काढूया चला माझो काढतास नको माझं म्हणजे कसं तरी येतो मी मला काळो झालंय भात कापून काळो होऊची बाजू तेव्हा सोडून रे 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 आवाज भरली नाही त्याच्यात पंते किती लावलंस तू 2 या बघ गावातला असं 2 लावला चला आता झाला ना आम्ही उचलतो बाय बाय होय होय येत आहे नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय तर मंडळी आज आपल्या कुणकेश्वर मंदिरात दीपोत्सव आणि आता संध्याकाळचे 7 वाजले तर हे बघा मोहन आणि मी आता अचानक प्लॅनिंग ठरलो की आता दीपोत्सवात जाऊया म्हणून तर चला आता डायरेक्ट मंदिरात भेटूया मंडळी हे बघा किती सुंदर प्रकारे रांगोळी वगैरे काढलेली आहे पुन्हा एकदा आपण अक्षरांच्या स्वरांनी नामून जाणार तर आपल्या मनालाही तितक्याच वेदना करतात तरी बघा गर्दी बघा भरपूर गर्दी या कोणा घेऊचा तुकाच मी घेतो रे कशी तरी बघा सगळे पंते लावतात जी विजली ती लावा हे पेटवलेले पेटूक फक्त तरी बघा सगळे पंते लावून झालेत बऱ्यापैकी होय होय नारिंगरातलो बाबलो हा आम्ही आत्ताच
आत्ताच इलं होय होय मस्त मजेत. आम्ही रोज बघतो त्याच्यामुळे तो आमच्या घरातला माणूस. मेंबर झाले आमचे. बाकी पुष्पा मुंग्या कोण नाही आले? नाही नाही तुम्ही एकटे झाला? मी एकटोच इलं आणि वाडीतले आता तुमची शेतीची वगैरे कामं झाली? आत्ता इलं लगेच पटापट वेळ झाला उशीर झालो जरा. त्याला बोलली मला बाबू काका नाही दिसला. मला उद्या सकाळी मिठभावला पाहिलेलं. लेक बोलला माझा. सकाळी मिळवावी मला सकाळी मिठभावला पाहिलं. दुपारी हा हा रापणी किल्ला. चला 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 आता डायरेक्ट व्हिडिओत दिसतला. हे बघा सबस्क्रायबर व्हिडिओ बघणारे आहेत दररोज. येणार रे मगाशी गर्दी भरपूर होती आता हळूहळू कमी झाली. चला आम्ही आता हळूहळू वाटेक लागतात. बोला काय त्या एवढे मोठे इले हा कशा तो म्हणतो फोटो काढ म्हटलं हो का नारिंग नारिंग रे का इले झाला आता फोटो कशा गो मग मग काय एवढं फेमस माणूस बऱ्याच जणांचे काढून झाले मग लेट इलो पण तू लेट जरा लेट झाले. रापणे किल्ला माश्यांका त्याच्यामुळे लेट झाला. घराडे जावा आंघोळ करा पुन्हा यावा कामं त्याच्या. असतात घराकडे. घे तुम्ही काय चुरले मी कुठं आतलो माझी पूर्ण फॅमिली तुमची फॅन आहे बाबा. कुडातल्या ना होईल तेवढा शिफ्ट झालो आम्ही बायकोच्या जॉब मध्ये. हा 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 आता बायकोन मागा दाखवलंय म्हटलं बाबलो इलो हा येऊन देऊन दे त्याचं काम करून दे डिस्टर्ब नको करूया. काय म्हणतास गावली मासे मासे मगाशी नेलं. नेलाव त्याच्यामुळेच उशीर झालो. माशांनी गोंधळ घातल्याने पण ते लावत्या टायमाक ना इथं उशीर झालो. हाय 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 आता बोला काय काय म्हणता. मस्त माझा मस्त झालं केलंय साधारण केलं. रापण मस्त माका दुकान टाकूक जागा देवा. अरे आमची माणसं रापण ओळखू तसं वाटतं होय ना. तेव्हा झाला फिरला झाला काय फोटो काढूया चला. माझो काढतास नको माझं म्हणजे कसं तरी येतो मी मला काळो झालंय. भात कापून कापून काळो काळो होऊची बाजू हे व्हिडिओ बघणारे आणि मासे देणारे देणारे तुम्ही कधी इलात लय लवकर इलेले दिसता. माझ्या नंतर इला काय तुका बघला मगाशी ह्या करीत नव्हतो गुरव तेच बघला मग माझ्या पाठोपाठ इला काय गो हाच ख युवराज काय गमलो नाही तो काय तू आत्ताच गमत. आम्ही येऊन झालो किती वेळ. काय गावाक नको मगापासून ऐक सगळी बरीचशी भेटली. गोल गोल कसा फिरशी सरळ फिरतल सरळ फिरत ना वास्तविक आमका फोन करून बाबा ये मामा ये. युवराजने फोन केला ना त्याच्यामुळे माका उशीर झालो. माश्या काहीच बसलास एकटोच इलय मग काय करू. खायचे तुझे मामा बिझी आहेत सगळे. विनू मामा मुंबई ह्या कोण मैत्रीण नेमक्या काय तर सांग मैत्रीण की बघ. युवराज काय तो सांग काय फोन कसो बंद असा आपट चालू होतलो पाण्यात पुढव गरम गरम झाला. आता कार्यक्रम काय या पूर्वा युवराजची बहीण बघितला असाल त्याचं रील बघा एक खतरनाका. आता कार्यक्रम काय ना झाला जेवण असतं तर लक्षात राहुला असता बरोबर. होय हॉटेलच जाऊन जेवायचं. बाबा चल मामा घराकडे जेवू जाऊया. नको मम्मी आणि नाही बाबा पप्पा येऊन गेले का विचार ह्या बा म्हणजे ह्या चॅनल माहित नाही. मुंबई ह्या कैसूला गावातला की मुंबईतला हैसून असं त्या का माहित नाही. युट्यूब तुझं नाही हा युट्यूब आपण मी बोलत नाही त्याच्यात. आधी पहिला सबस्क्राईब कर तर दिसतलं नाही तर नाही दिसतला. तू कितवी तर 1 वर्ष मोठा आहे मी 9वीत आहे 10वीत. तू मोठा वाटतं ता बारक्या वाटतं. हा पूर्वाचं रील तरी बघ फेमस आता हा
रीलमुळे. एका रीलमुळे फेमस आता. चला बाय बाय. घराकडेच जा. आपण पोहोचू का येवा आमच्याकडे 8 ते 11 पर्यंत. कधी तो या महिन्यात 8 ते 11. बोलावलंच तर येणार. आता सांगितलं येवा. तर कोणा कॅमेऱ्यात बघून सांगले प्रेक्षकांका सांगितलं ना आमका नाही सांगितलंय. सांगताय रंगोत्सव येवा 8 ते 11 येवा. रात्री या. जेवणाची सोय करा आम्ही येतो. हा ये बिनधास्त. चल. संगीताचा कार्यक्रम चालू आहे आणि कोणते वगैरे लावून झालेले आहेत. आम्ही जरा लेट झालो त्यामुळे जरा उशीर झालो आणि आता बराचसा कार्यक्रम होत इलो. त्याच्यानंतर पालखी वगैरे असतात. तर चला बघूया थोडा वेळ थांबूया नाहीतर घरात जाऊचा. तर हे बघा रांगोळी वगैरे मस्त सुंदरपैकी काढलेले आहेत. पूर्ण मंदिराभोवती रांगोळी काढलेले आहेत. आणि पंते बघा किती भरपूर पंते लावलेले आहेत. तर हे बघा इकडे काय चाललं आता बघा. ठेवा सोडून. रे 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 आवाज भरली नाही त्याच्यात. अजून 4 जणांनी धरा वरती. ठेवा सोडून. हा पंकोला आता काही ना आमचं नाही तो. काय रे व्हायरलच तो. चॅटिंग करीत होतो आता तो. स्नॅप काढतो. फोन गेलाच नाही तो. मी लक्षात नाही. मी रापलेर होतं. मासे तरी 4 ठेवायचे. आता मी अर्ध्या वर्षी हा मी अर्ध्या मामा इल्लो तुझो. ए मामा इल्लो ना. कधी म्हणतो मामा. अरे पण तू माका सांगायचं एवढ्या टाइम मागे आम्ही लेट झाला. तू फोन केला नाही काय नाही. आपले होतं सकाळ. वास्तविक तू सांगा कोय आपले होतं सकाळपासून. गावातलं तुझा कार्यक्रम बरोबर मी आपले होतं त्याच्यामुळे सांगा गावला आम्ही माशाच्या ह्याच्यात होतं त्यामुळे.
मिले सुनेरा तुम्हारा, मिले सुनेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा। सुर की नदियाँ हर दिशा से, सुर की नदियाँ हर दिशा से बहते सागर तू बघतो व्हिडिओ ते हा आहे समजलं काय काय म्हणता? मला भेटायचं आहे, गावी गेल्यावर भेटायचं आहे. हा काय म्हणतो बरं ना? बाकी ठीक. जे व्हिडिओ आमचं सिरियस काम बघत असतात हा मला भेटायचं आहे. बाबू कुठे नारिंगरायला असतो, हो जाऊया. बघा कोण काय म्हणतो बरं ना? सप्त्याचे व्हिडिओ वगैरे बघितलं आमका जरा जुनी आता आठवण सप्त्याचं येतलो आता. मोहन तर लाईव्ह असता, लाईव्ह आमका लाईव्ह दाखवणार. पण तो फुल नाही दाखवत. हो येऊया. नारिंगरा म्हटलं की जरा एक वेगळा आम्ही आवडीन बाबू कधी टाकताना आम्ही कधी बघतो असं होतं. आणि रांगोळी वगैरे सुंदर प्रकारे रांगोळी वगैरे काढलेले बघूचे असतील तर दरवर्षी यावा. आणि बघा तर ही बघा पुन्हा हां कोणाचे फॉलोअर्स ओढचे कलर्स ऑफ कोकण तुका माहित ना? हो मी बघतच नाही युट्यूब. काय युट्यूबच बघत ना? युट्यूब मग काय इंस्टाग्राम बघत तेव्हाच. सगळे आता परत बिघडलेली इंस्टाग्रामवर गेले मी सोडून. हो हां यस कलर्स ऑफ कोकण ऑलवर सेट करून ठेव. आता तू दिसणारच. पंते किती लावलंस तू? 2. या बघ गावातला असं 2 लावला. मेणबत्ती भेटत मी मोजून चला आता झाला ना आम्ही उचलतो आता. बाय बाय. पुढच्या वेळी येवा यार आपण उत्सव. होय येत आहे. काय रे तुमचं सत्कार हा? काय देणार? वडापाव. चला चलताव रे. बाय बाय. होय तर चला म्हणजे अशा प्रकारे आता निघूया. उशीर झाला आणि आता आम्ही घरात चाललो. पुन्हा घाई गडबडीत व्हिडिओ झालेलो. कमेंट जास्त करीत बसा नको. तर तुमका दाखवूच होतो दीपोत्सव. गेल्या वर्षीही दाखवलेलं आणि यावर्षी दाखवूच होतो म्हणून हा सेवचा लागला घाई गडबड करून. तर आता आम्ही निघतो घरात. चला बाय बाय. चल रे.